आज आपण एका कंदाची रेसिपी बघणार आहोत। त्या कंदाचे पानं सुद्धा खाऊ शकतो आणि कंद सुद्धा आहेत तसे पौष्टिक, पण जरा खास सुट्टे। सांगा बघा कोणती आहे ती? अरबी। बरोबर। हो, मला माहिती आहे अरबी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण जी आज रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ना, ती नक्की तुम्ही आवडीने खाणार। आज आपण बघणार आहोत तंदुरी अरबी फ्राय। रेसिपीसाठी मला लागणार आहेत मेन इन्ग्रेडियंट म्हणजे अरवी, आणि ती मी घेतली आहे इथे 500 ग्रॅम, अर्धा किलो। त्याला मी कोकम टाकून 2 शिट्ट्यांमध्ये कुकर मधून शिजवून घेतलं आहे। आपल्याला फार शिजवायचं नाहीये, आणि शिजवल्यानंतर मी त्याला साफ करून त्याचे असे 2 उभे तुकडे केलेले आहेत, जेणेकरून जो आपला मॅरिनेशनचा मसाला आहे तो त्याला छान लागला गेला पाहिजे म्हणून। तुम्हाला दिसत असेल। आता आपण मॅरिनेशनची तयारी करून घेऊया। इथे मी अर्धी वाटी दही घेतलंय, ते आपण यामध्ये घालूया। सोबतच आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद। इथे मी 1 ते 1.5 चमचा तिखट घेतेय, आणि माझं तिखट जे आहे ना ते काश्मीरी लाल तिखट आहे, जेणेकरून रंग पण येईल आणि चव सुद्धा। त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत धने पावडर 1 चमचा। त्यानंतर थोडी कोथिंबीर घालूया। अर्धा लिंबाचा रस घेतलाय, 1 चमचा गरम मसाला, अर्ध्यापेक्षा कमी अशी मिरेपूड घेणार आहोत, 1 चमचा जिरेपूड, आणि 1 ते 1.5 चमचा आले लसणाची पेस्ट। त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत मीठ चवीप्रमाणे। बरेच जण यामध्ये काळं मीठ सुद्धा वापरतात, मी आपलं साधंच घेतलंय। त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत मैदा। मैदा जर नसेल तुमच्याकडे किंवा याचा जर ऑप्शन हवा असेल तर तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवर सुद्धा वापरू शकता। मी इथे अर्धी वाटी घेतलंय। आता आपण याला छान मिक्स करून घेऊया। आता आपलं छान मिक्स करून झालंय। आता त्यामध्ये आपण आपली अरबी टाकूया। आता याला आपण छान सगळीकडे एकजीव करून घेऊया, आणि अरबीला लागेल असं त्या पद्धतीने आपण याला मिक्स करूया। आता अरबीला छान मसाले लावून झालेत। आता याला आपल्याला 15 ते 20 मिनिटं मॅरिनेशन साठी ठेवायचं आहे, तर 15 ते 20 मिनिटं वाट बघूया। आता आपले 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत। मी पॅन ऑलरेडी चढवलेला आहे गॅसवर। तेल घालण्या अगोदर मी इथे कोळसा घेतलाय, तो आपण गरम करायला ठेवूया। मी कोळसा डायरेक्ट गॅसवरच ठेवते। जर तुमच्याकडे पापड भाजायची जाळी किंवा कुठलीही असेल तर तुम्ही त्यावरही ठेवू शकता। कोळसा जोपर्यंत आपला गरम होतोय ना, तोपर्यंत आपण पॅन मध्ये तेल घालून घेऊया। अगोदर मी गॅस ऑन करते पॅनचा। आपल्याला हे शॅलो फ्राय करायचंय, त्यामुळे तेल फार लागणार नाहीये। तेल इथे मी 4 ते 5 चमचेच घेतेय। आता तुम्ही म्हणत असाल मी कोळसा अगोदर का ठेवला? कारण की कोळसा गरम व्हायला फार वेळ लागतो, आणि एकदा तो गरम झाला की त्यातनं जो धूर निघतो, त्यातनं जो स्मोक येतो ना, तो बराच वेळ राहतो, आणि त्या स्मोकची आपल्याला तंदुरीसाठी गरज आहे, म्हणून मी कोळसा अगोदर ठेवलाय। आता तेल सुद्धा आपलं गरम झालंय, त्यामध्ये मी आता आपली जे मॅरिनेटेड अरबी आहे ती घालूया। आता आपली एका साइडनी अरबी झाली। आता त्याला आपण पलटून घेऊया। काय मस्त रंग आलाय बघा। पलटवल्यानंतर आपल्याला फक्त 4 ते 5 मिनिटं भाजून घ्यायचे। अरबी छान फ्राय झाली आहे। मी गॅस बंद करते, आणि कोळसा सुद्धा गरम झालाय, त्याचा सुद्धा गॅस बंद करूया। आता मी ही प्लेट मध्ये काढून घेते। आपली अरबी तळून तयार झाली आहे। आता आपण त्याला स्मोक देण्यासाठी त्याच पॅन मध्ये वापस घालणार आहोत। तर स्मोक साठी आपण त्यामध्ये वाटी ठेवूया, आणि जो कोळसा आपण गरम केला होता ना, तो आता आपण या वाटीमध्ये ठेवणार आहोत। स्मोक ठेवल्यानंतर त्यावर आपण घालणार आहोत अर्धा चमचा तूप। तूप, तेल, बटर काहीही तुमच्या आवडीप्रमाणे। वाव। आणि आता याला लगेच आपल्याला झाकण ठेवून तो स्मोक पूर्णपणे मुरू द्यायचा आहे।
अरबी फ्राय करताना आपल्या 3 ते 4 गोष्टी फार महत्वाच्या आहेत ज्या लक्षात ठेवायच्या. सगळ्यात पहिले, अरबी ही आपल्याला कोकम टाकून किंवा आमसूल टाकून शिजवून घ्यायची 2 शिट्ट्यांमध्ये. दुसरी गोष्ट, आपण जे दही घेणार आहोत ते दही घट्ट असायला हवं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण स्मोक देणार आहे तो स्मोक आपल्या झाकणाच्या बाहेर जायला नको. आपले 5 मिनिटं झालेले आहेत आणि स्मोक जो आहे तो अरबीमध्ये छान अगदी मुरला गेलेला आहे. आता आपण झाकण उघडून काढून घेऊया. वाव. आता आपण ही वाटी काढून घेऊया. आणि इथे तयार आहे तंदुरी अरबी फ्राय. या पद्धतीने जर तुम्ही केलं ना, ज्याला आवडत नाही तोही खायला लागेल, ही माझी गॅरंटी आहे. एकदा करून बघा आणि मला कळवा कसे झालेत. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.